परकीय चलन उल्लंघन प्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं कॅप्रिकॉन शिपिंग अँड लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड आणि त्याचे संचालक विजय शुक्ला आणि संजय गोस्वामी यांच्या दिल्ली, हैदराबाद, मुंबई, कुरुक्षेत्र आणि कोलकाता इथं कार्यालयावर छापे टाकले आहेत. ईडीनं सुमारे 2.5 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. यातील काही रक्कम वॉशिंग मशीनमध्ये लपवलेली होती. संशयास्पद कागदपत्र आणि डिजिटल उपकरणं जप्त करण्याबरोबरच ईडीनं 47 बँक खातीही गोठवली आहेत.